बंडी गेल्या हांव टीम कॅप्टन ती नका तू ओके जायचं म्हाका लेस्टर म्हाका ग्लॅनविल सॅम क्रिस्टन आइन्स्टाईन झालं सगळं आसन सुरू सारी गामा पादानी सा शेजाराच्या घरा असायची सली जगमगता भंगाराची बाली सोसूक दडवाना रे सोसूक दडवाना अमोरीच्या वेळा गेटी लागी येता आम्ही लागी गेल्यार पेटो जाऊन येता वेगम उक्ती ना रे वेगम उक्ती ना टिक टिक वन टिक टिक वन टिक टिक नाचणारी लग्न दुवारी आज पळे बांध बनला कालचा बुवारी नाचणारी लग्न दुवारी आज पळे बांध बनला कालचा बुवारी ओके येणार रवी बुडून गेलो लाखने केत्रा वैया मळबार लाखने केत्रा वैया मळबार एक चंदामा आणि एक सूर्य वेळ गाळाला नील गगनात वेळ गाळाला नील गगनात लेक सुकानातले तांचे दळबार लाखने केत्रा वैया मळबार लाखने केत्रा एक पटी झाले रे दुसऱ्या पटी रोजा कोण सुरू करतं? रोजा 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 सले करतात मुझे तमाशे वाटे सोलून बाबा कसे उता दिगो म्हणून गजराचे मोजा पाटला पिशे पिशे रोजा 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 por bulena pone por lunina pone rosa rosa aha rosa rosa aha ओके असलींत गंमत याची सांज परवा मेयाच्या 1 तारखेक सेंट एलोशियस कॉलेजींत संजेर जुस्त 100 वरार परतून सांगता संजेर जुस्त 100 वरार वेदिकारी आसचे ना 100 वरात या वेळ करना इल्यार तुमकांच नसत 100 वरार विल्फ्याबाच्या मानाक एक सांज अस्तित्व पंगडाताव खुशी जाता सांगो काका बरी